Welcome all of you. Today we are discussed about the subtopic of electrical components with specifications used in electrical wiring system. Myself, Mr. Vaswada Yogesh, lecturer from Electrical Department, SITP, Yadrao. But before we starting the today's session, we revise some previous lecture points in which we seen the various types of safety accessories which are used to protect the electrical engineer or electrical worker from electrical shock, in which first we seen electrical hand gloves or safety hand gloves. Safety hand gloves used for protect the electrical engineer or person from electrical shock when they are working on live wire or they are operating the airbag switch. Next up, we seen the safety goggle. Safety goggle used for protection of eye purpose. Safety goggle protects our eyes from dust, dirt, vapors, powder, mist, etc. As well as it protects eye at the time of welding work, furnace work and short circuit condition. Next accessories we seen the safety helmet. Safety helmet provide the protection from falling object on our head as well as protection from overhead live wires while working on live transmission or distribution line. Our next accessories is safety shoes. Safety shoes provide protection from falling object or compression or chemical reaction, extreme heat or cold, slipping, spills and splashes, fire, etc. म्हणजेच हे सेफ्टी बूट आपल्याला किंवा सेफ्टी शूज आपल्याला मेनली इलेक्ट्रिकल शॉकपासून प्रोटेक्शन करतं. तसेच एखादा ऑब्जेक्ट आपल्या पायावर पडत असेल किंवा एखादा जे काही इंडस्ट्रियल मशीन शॉप असेल त्या मशीन शॉपमध्ये लोखंडाचे लहान कण असतात ते आपल्या पायामध्ये घुसू शकतात, त्यापासून प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतं. तसंच इलेक्ट्रिकल सपोज आपल्याला शॉक बसला, आपण जर सेफ्टी शूज घातला असेल तर काय होणार, इलेक्ट्रिकल शूज असेल ते अर्थ आणि आपली बॉडी ह्यामध्ये एक इन्सुलेशन प्रोव्हाइड करतं, त्यामुळे आपल्याला शॉक बसू शकत नाही. नेक्स्ट इज सेफ्टी रबर मॅट. सेम ॲज सेफ्टी शूज, सेफ्टी रबर मॅट प्रोव्हाइड प्रोटेक्शन फ्रॉम इलेक्ट्रिकल शॉक. म्हणजे ज्या वेळेला आपण इलेक्ट्रिकल फील्डवरती वर्किंग करत असेल आणि सपोज एखाद्या इक्विपमेंटच्या बॉडीमध्ये करंट होत आला किंवा लिकेज करंट त्या बॉडीमध्ये आला इक्विपमेंटच्या मेटल बॉडीमध्ये, तर तो करंट जर रबर मॅट खाली जमिनीवर अंतरलेले असेल, त्या फ्लोअरवरती अंतरलेले असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला शॉक बसू शकत नाही. कारण आपली पाय असेल, पायामध्ये आणि जमिनीमध्ये त्या दोघांमध्ये एक इन्सुलेशन लेअरचं काम हे सेफ्टी रबर मॅट करत असतं. नेक्स्ट पॉईंट इज सेफ्टी बेल्ट. सेफ्टी बेल्ट प्रोव्हाइड द प्रोटेक्शन ॲट द टाइम ऑफ वेन वी वर्किंग ॲट ओव्हरहेड लाईन पोल्स और क्रेन्स एटसेट्रा. जर आपण क्रेन किंवा ओव्हरहेड लाईन्स असतात ज्या उंच जागी असतात त्या ठिकाणी वर्किंग करत असेल तर त्या ठिकाणी सेफ्टी बेल्ट घालून आपण जर वरती काम करत असू तर काय होणार, जरी आपण चुकून पडलो तरीसुद्धा त्या बेल्टमुळे वरती आपण तसंच राहणार आहे, खाली पडू शकणार नाही. त्यासाठी आपण ह्या सेफ्टी बेल्टचा यूज करतो. आता हे झाले सगळे सेफ्टी ॲक्सेसरीजचे यूज झाले. नेक्स्ट वी स्टार्ट अवर टुडेज सेशन इलेक्ट्रिकल कंपोनंट्स विथ स्पेसिफिकेशन्स used in electrical wiring system, in which first definition of safety accessories electrical accessories is the material used in domestic and industrial electrical wiring are called as electrical accessories. The material म्हणजे जे मटेरियल which is used in domestic and industrial electrical wiring, म्हणजे आपण डोमेस्टिक म्हणजे घरगुती, आणखी औद्योगिक वायरिंग जे असेल डोमेस्टिक अँड इंडस्ट्रियल वायरिंगमध्ये जे मटेरियल आपण यूज करतो त्याला आपण इलेक्ट्रिकल ॲक्सेसरीज म्हणतो. आता त्यामध्ये कोणकोणते ॲक्सेसरीज येतात,
switches, holder, sockets, plug tops, ceiling rows, fuse, cutouts. आता हे सगळे इक्विपमेंट यामध्ये आहेत. होल्डर्स आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या टाईपचे होल्डर दाखवले, प्लग, सॉकेट, स्विचेस, सिलिंग रोज, प्लग टॉप, हे सगळे इक्विपमेंट या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्याचा आपल्याला 1 by 1 स्टडी करायचा आहे या टॉपिकमध्ये. ओके, अवर नेक्स्ट पॉईंट इज इंट्रोडक्शन, in which we use a switch for make and break the circuit or to make a circuit on and off. म्हणजे स्विच कशासाठी यूज करायचा, तर आता या ठिकाणी डायग्राम दाखवले आहे. या डायग्राममध्ये काय दाखवलं आहे, तर या ठिकाणी हा स्विच आहे, एक लाईट दाखवला आहे, लॅम्प, आणि हा सोर्स म्हणजे सप्लाय व्होल्टेज, जे काय असेल ते AC व्होल्टेज और DC व्होल्टेज. ज्यावेळेला स्विच आपण ऑन करेन म्हणजे या ठिकाणी स्विच हा क्लोज झालेला आहे. स्विच क्लोज झाल्यानंतर सर्किट कंप्लीट होते आणि किंवा लॅम्प ऑन होतो. जर हा स्विच आपण ओपन केला, स्विच ओपन केल्यानंतर लॅम्प ऑफ होऊन जाणार, कारण सर्किट इथे इंटरप्ट होते, म्हणजे जो सप्लाय आहे तो सप्लाय इथे कट झालेला आहे, त्यामुळे हा लॅम्प ऑफ झालेला आहे, बंद झालेला आहे लॅम्प. नेक्स्ट इज द होल्डर. होल्डर इज यूज्ड फॉर टू होल्ड द लॅम्प. इथे एक होल्डर दाखवलं आहे, त्यामध्ये आपण लॅम्प इन्सर्ट करतो. बहुतेक सर्वांच्या घरामध्ये तुम्ही होल्डर बघितलं असेल. व नेक्स्ट पॉईंट इज सिलिंग रोज. सिलिंग रोज इज यूज्ड विथ ए सिलिंग फॅन, ट्यूब लाईट और ए पेंडंट लॅम्प. जे काही सिलिंग रोज आहे ते आपण कसं यूज करायचा, सिलिंग रोज आपण ह्या इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसना सप्लाय देण्यासाठी यूज करतो. मग आता सिलिंग रोज आणि जे काही प्लग सॉकेट आहेत त्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे, तर सिलिंग रोजमधून जे काय आहे ते बऱ्यापैकी टेम्पररी प्लस परमनंट हे दोन्ही टाईपचं कनेक्शन आपल्याला करता येतं. ते आपण नंतर बघणार आहोत. तर त्यासाठी आपण सिलिंग रोज जे सिलिंगवरती इक्विपमेंट आपल्याला कनेक्ट करायचे आहेत, म्हणजे ट्यूब असेल, फॅन असेल किंवा एखादा वेगळा लॅम्प असेल, तो आपण काय करतो सिलिंगवरती कनेक्ट करतो. मग त्याला कनेक्शन देण्यासाठी आपण सिलिंग रोजचा यूज करत असतो. Next is the fuse cutout. Fuse cutout is used to stop an excess flow of current in a circuit. Fuse cutout कशासाठी यूज करायचा, जर एखाद्या सर्किटमधून, आता इथे एक डायग्राम दाखवले आहे, डायग्राममध्ये काय इथे एक फ्यूज कटआउट आहे, त्याला सप्लाय दिलेला आहे, इलेक्ट्रिकल सप्लाय, तिथून तो सप्लाय एनर्जी मीटरला गेलेला आहे आणि एनर्जी मीटरमधून डिस्ट्रीब्युशन बॉक्समधून लोडला सप्लाय गेलेला आहे. मग हा कटआउट काय करतो, तर जो काय एक्सेस करंट आहे म्हणजे आपला रेटेड करंटपेक्षा जास्त करंट असेल तर त्या करंटला कट ऑफ करतो, म्हणजेच बंद करतो सप्लाय. ते काम आहे फ्यूज कटआउट. नेक्स्ट इज द सॉकेट. सॉकेट इज यूज्ड टू प्रोवाइड मेन सप्लाय टू ए पोर्टेबल अप्लायन्सेस सच एज टेबल फॅन, टेबल लॅम्प, इलेक्ट्रिकल आयर्न, रेडिओ, TV एट्सेट्रा. आता या डायग्राममध्ये तुम्हाला सॉकेट दिसतील, त्याला आपण सॉकेट म्हणतो, आणि ह्यामध्ये जे बसवतो त्याला आपण टॉप म्हणतो किंवा प्लग म्हणतो. हे सॉकेट झाले आणि हा प्लग और टॉप म्हणतो आपण याला. आता हे जे सॉकेट आहे ते सॉकेट कशासाठी यूज करायचे, तर जे आपले पोर्टेबल इक्विपमेंट्स असतात, म्हणजे फॅन असते, टेबल फॅन, इलेक्ट्रिकल आयर्न, हॉट प्लेट, मिक्सर एट्सेट्रा, तर अशा इक्विपमेंट्सना सप्लाय देण्यासाठी आपण सॉकेट यूज करतो, की जे पोर्टेबल इक्विपमेंट्स आहेत. द कॉमन इलेक्ट्रिकल एक्सेसरीज आर मेड ऑफ बॅकलाइट और पॉलीकार्बोनेट विच इज गुड इन्सुलेटिंग मटेरियल अँड विच इज लिस्ट अफेक्टेड बाय मॉइश्चर अँड ऑइल एट्सेट्रा. तर जे कॉमन इलेक्ट्रिकल एक्सेसरीज आहेत त्या कशापासून तयार करतात, म्हणजे स्विचेस, सॉकेट, होल्डर्स एट्सेट्रा, ते बॅकलाइट किंवा पॉलीकार्बोनेट जे मटेरियल्स असतात त्यापासून हे सगळे इक्विपमेंट एक्सेसरीज तयार केले जातात. त्यांच्यामध्ये इन्सुलेटिंग प्रॉपर्टी चांगली असते, तसेच ते दिसायलासुद्धा चांगले असतात, गुड अपीअरन्स असतो, प्लस मॉइश्चर आणि ऑइलचा त्याच्यावरती काहीही इफेक्ट होत नाही. त्यासाठी आपण हे मटेरियल जे यूज करणार आहे ते बॅकलाइट किंवा पॉलीकार्बोनेट मटेरियल यूज करतो. नेक्स्ट इज now we seen the different types of electrical accessories and components which are used in electrical circuit, in which first we seen the iron-clad switches, distribution boards, switches,
plug, sockets, MCBs, RCBs, ELCBs, holders, wires and cables. These all accessories we are studied now. Next is first we study the switches or switch. Switch is an electrical device used to make or break, that is connect or disconnect an electrical circuit. जे स्विच जे असतील ते आपण कशासाठी यूज करायचं, सर्किट मेक किंवा ब्रेक करण्यासाठी, म्हणजेच कनेक्ट और डिस्कनेक्ट. आता कनेक्ट डिस्कनेक्ट किंवा मेक अँड ब्रेक म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, तर यामध्ये मगाशी आपण जी डायग्राम बघितली तीच पुन्हा एकदा पाहूया. आता ह्यामध्ये काय दाखवलं आहे, हा एक लॅम्प आहे. लॅम्पला ज्यावेळी स्विच आपण ऑन करतो म्हणजे स्विच काय केला आपण, हा ब्रेक केला. या ठिकाणी हा स्विच ऑफ केला आहे म्हणजेच काय केलं आहे, स्विचचं जे सर्किट असेल ते सर्किट ब्रेक केलं. ब्रेक केलं म्हणजेच कट केलं. सर्किट कट केल्यामुळे यामधून करंट फ्लो होणार नाही आहे. नेक्स्ट ज्यावेळेस सर्किट आपण मेक म्हणजेच काय करतो, सर्किट क्लोज करतो, कनेक्ट करतो सर्किट, त्यावेळेस सर्किटमधून करंट फ्लो होणार आणि हा लॅम्प ऑन होणार आहे. एक कंटिन्युअस पाथ करंटला दिला जातो. त्यालाच काय म्हणतो आपण, ब्रेक और मेक द सर्किट. A switch is essentially consist of two terminals. या ठिकाणी दोन टर्मिनल्स आहेत, which is connected in a circuit by a simple motion or movement of the knob or handle. The terminal will be connected together or disconnected. त्या स्विचला काय दोन कॉन्टॅक्ट्स आहेत, दोन टर्मिनल्स आहेत. हे टर्मिनल्स काय केलेत, या सर्किटमध्ये कनेक्ट केले स्विचेसचे टर्मिनल्स. आणखी आपल्याला स्विच कसा ऑपरेट करायचा, सिम्पल एक मुवमेंट, या नॉबचे काय करायचे, मुवमेंट करायचे किंवा हँडलचे असेल किंवा स्विच जो असेल तो काय एक मुवमेंट करायची. मुवमेंट केल्यानंतर काय होणार आहे, हे जे सर्किट असणार आहे ते क्लोज आणि ओपन होणार आहे. त्यामुळे करंट क्लोज आणि किंवा करंट सर्क्युलेट होणार आणि एक वेळा करंट सर्क्युलेट होणार नाही. ऑफ पोझिशनमध्ये करंट पास होणार नाही, ऑन पोझिशनमध्ये करंट पास होऊन सर्किट ऑन होणार आहे. स्विच मस्ट बी मेकॅनिकली, इलेक्ट्रिकली अँड थर्मली स्ट्रॉंग. आता हे स्विचची कॅरेक्टरिस्टिक आपल्याला दिलेली आहे, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि थर्मली स्विच स्ट्रॉंग पाहिजे. आवर नेक्स्ट पॉईंट इज स्विच ऑपरेशन. आता स्विचचं ऑपरेशन आपण आत्ता ऑलरेडी बघितलेलं आहे. आणखी एकदा त्याचं एक्झॅक्टली डेफिनेशन किंवा त्याचं मिनिंग बघूया. वेन द कॉन्टॅक्ट्स ऑफ ए स्विच आर क्लोज्ड, म्हणजेच ह्या स्विचचे कॉन्टॅक्ट क्लोज असतील, द स्विच क्रिएट्स ए क्लोज्ड पाथ फॉर ए करंट. स्विच एक करंटसाठी क्लोज्ड पाथ प्रोव्हाइड करतो. त्यावेळेला हे कॉन्टॅक्ट्स क्लोज असतील त्यावेळेला करंटला एक पाथ प्रोव्हाइड होतो. अँड हेन्स लोड कन्झ्युम पॉवर फ्रॉम द सोर्स. आता इथं सोर्स म्हणजेच काय, बॅटरीचा सप्लाय आहे आणि लोड म्हणजेच काय, हा लॅम्प आहे. म्हणजे ज्यावेळेला स्विच क्लोज होईल त्याच वेळेला काय, बॅटरीमधला करंट असेल किंवा जी काय पॉवर असेल ती लोडला अप्लाय होणार आहे. ज्यावेळेस स्विच ओपन असेल त्यावेळेला बॅटरी किंवा ह्या सोर्सचा जे काही सप्लाय असेल तो जो काही करंट असेल तो यामधून पास होणार नाही आहे, त्यामुळे लोड पॉवर कन्झ्युम करणार नाही आहे. Our next point is types of switches. The types of switches in electrical wiring may be classified according to their type of operation, in which SPST switch, SPDT switch, DP or DPDT switch, next TPDT switch, TP, two-way center of switch and intermediate switch. आता हे जे सगळे टाईप्स पडलेले आहेत ते कशावरून पडलेलं आहे, तर त्याच्या ऑपरेशनवरून. तू कसं ऑपरेशन करणार आहे, एक वेळा ऑपरेशन करणार आहे, दोन वेळा ऑपरेशन करणार आहे, किंवा स्टॉप होणार आहे, सर्किट मेक करणार का सर्किट ब्रेक करणार, हे जे ऑपरेशन्स आहेत त्या ऑपरेशनवरून या सर्किटचे टाईप पडलेले आहेत. जे स्विच असेल त्या स्विचचे टाईप्स आहेत अकॉर्डिंग टू देअर ऑपरेशन. नेक्स्ट टाईप इज, तर त्या अगोदर आपण हे इमेजेस बघूया. ह्यामध्ये SPST स्विच, SPST, SPDT, SP3T ह्या सगळे कशा प्रकारचे असते सर्किट असतात त्याचे हे दाखवलेले आहेत. ऑपरेशन कसे असतात स्विचचे ते या ठिकाणी दाखवलेले आहे. आपण नंतर वन बाय वन स्टडी करणार आहोत त्याचं. नेक्स्ट इज द टाइप्स ऑफ स्विचेस. द टाइप्स ऑफ स्विचेस अकॉर्डिंग टू देअर कन्स्ट्रक्शन अँड ऑपरेशन. आता कन्स्ट्रक्शन आणि ऑपरेशनवरून त्याचे काही टाइप्स पडले. त्यामध्ये फर्स्ट टाइप इज टम्बलर और सरफेस स्विच. नेक्स्ट इज पियानो टाइप स्विच और फ्लश स्विच. थर्ड इज पुल स्विच. फोर्थ इज पुश बटन स्विच. फिफ्थ इज
5th is rotary switch and 6th is grid switch. Next type is according to the number of poles, in which single pole switch, double pole switch and triple pole switch हे आपण नंतर पाहणार आहोत. नेक्स्ट टाइप इज अकॉर्डिंग टू द बेस ऑफ मटेरियल और बेस मटेरियल यूज्ड. कोणत्या टाईपचं बेस मटेरियल यूज केलं आहे, कशापासून कोणत्या मटेरियलपासून ते तयार केले आहेत त्याच्यावर याचे टाईप्स पडलेले आहेत. फर्स्ट इज बॅकलाइट, सेकंड पोर्सलिन, थर्ड आयव्हरी, फोर्थ आयर्न इन विच आयर्न-क्लॅड स्विचेस and fifth is पॉलिकार्बोनेट स्विचेस. आता वरचे जे टाईप्स आहेत ते नंबर ऑफ पोल्सवरून त्याचे टाईप्स पडले आहेत, सिंगल डबल ट्रिपल पोल, आणि हे जे ते बेस मटेरियलवरून त्याचे टाईप्स पडलेले आहेत. नेक्स्ट टाइप ऑफ स्विचेस अकॉर्डिंग टू देअर शेप. देर आर राउंड शेप स्विचेस, स्क्वेअर शेप, रेक्टँग्युलर और ऑब्लॉंग स्विचेस, असे 3 टाईपचे स्विचेस आपल्याला अवेलेबल असतात. राउंड, स्क्वेअर, रेक्टँग्युलर स्विचेस एक्सेट्रा. स्विचेस आर अवेलेबल इन फॉलोइंग कलर्स. आता वेगळ्या टाईपचे कलर्स दिले स्विचेसचे. कोणकोणत्या कलरमध्ये स्विचेस अवेलेबल असतात? व्हाईट, ब्लॅक, ब्राऊन, रेड, ग्रीन, लाईट आल्मंड, रेड, ब्राऊन, आयव्हरी, ब्रास, ब्रॉन्झ अँड क्रोम, अशा टाईपच्या कलर्समध्ये स्विचेस अवेलेबल असतात. नेक्स्ट इज, आता इथून पुढे आपण आता वन बाय वन स्विचचा स्टडी करूया. पहिला अकॉर्डिंग टू देअर ऑपरेशन, इन विच फर्स्ट इज वन वे और सिंगल पोल स्विच, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज SPST, सिंगल पोल सिंगल थ्रो स्विच. त्यामुळे सिंगल पोल पहिला म्हणजे काय बघूया पहिल्यांदा. आता या ठिकाणी एकच सर्किट आपल्याला या ठिकाणी कनेक्ट करता येतं. ओके, आता हे जे सर्किट आहे फक्त आपण एकच सर्किट या ठिकाणी या लॅम्पच्या सिरीजमध्ये हा स्विच कनेक्ट केला आहे, किंवा हे पॉवर सप्लाय, लॅम्प आणि स्विच हे सगळं सिरीजमध्ये आपण कनेक्ट केलेलं आहे. म्हणजेच एकच सर्किट आपण या ठिकाणी कनेक्ट केलेलं आहे. त्यामुळे याला काय म्हटलं आहे आपण? सिंगल पोल स्विच. म्हणजे आपण या सिंगल पोल स्विच थ्रू एकच सर्किट कनेक्ट करू शकतो. एकच पोल आहे यामध्ये, हा जो पोल दिसतोय तो पोल एकच आहे, त्यामुळे याला आपण सिंगल पोल स्विच म्हणले. सिंगल थ्रो म्हणजेच काय? हा एकदाच ऑपरेट होणार आहे, एकदाच ऑन होऊ शकतो, 2 वेळा ऑन होणार नाही, फक्त एकदाच ऑन होणार आहे. त्यामुळे याला काय म्हटलं आपण? सिंगल थ्रो स्विच. म्हणजेच कळालं, सिंगल पोल हा एकच पोल आहे प्लस सिंगल थ्रो एकदाच ऑन होणार आहे, एकदाच मेक करता येणार आहे आपल्याला. त्यामुळे याला काय म्हटलं आपण? सिंगल पोल सिंगल थ्रो स्विच. दिस इज अ बेसिक ऑन अँड ऑफ स्विच कन्सिस्टिंग 1 इनपुट कॉन्टॅक्ट अँड 1 आउटपुट कॉन्टॅक्ट. आता ऑन ऑफ ऑपरेशनसाठी आपण स्विच यूज करायचे आहे. त्यामध्ये एक इनपुट कॉन्टॅक्ट आहे आणि आउटपुट कॉन्टॅक्ट आहे. इनपुट आणि एक आउटपुट असे 2 कॉन्टॅक्ट्स असतात. इट स्विचेस सिंगल सर्किट. आता या स्विचपासून आपल्याला एक सिंगल सर्किट फक्त तयार करता येतं. इट कॅन आयदर मेक ऑन और ब्रेक ऑफ द लोड. हा स्विच एकतर हा लोड असेल तो ऑन करू शकतो किंवा ऑफ करू शकतो. म्हणजेच हा जो स्विच आहे आयदर नॉर्मली ओपन और आयदर नॉर्मली क्लोज्ड. एकदा ओपन होऊ शकतो आणि एकदा क्लोज होऊ शकतो. दोन्हीपैकी एक ऑपरेशन एका वेळी करू शकतो. इट इज ऑलवेज कनेक्टेड इन सिरीज विथ द लोड, दॅट इज लाईट, फॅन, रेडिओ, TV एक्सेट्रा. आता हे जे इक्विपमेंट्स आहेत ते आपल्याला काय या स्विच थ्रू कनेक्ट करता येतात. नेक्स्ट स्विच इज टू वे स्विचेस. टू वे स्विच ऑल्सो कॉल्ड ॲज, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सिंगल पोल डबल थ्रो स्विच. आता ह्यामध्ये बघितलं आपण, ह्यामध्ये काय एकच सिंगल पोल आहे, सिंगल पोल अँड डबल थ्रो. डबल थ्रो म्हणजेच का हा 2 वेळा ऑन होणार आहे, त्यामुळे याला काय म्हटलं आपण? डबल थ्रो स्विच. हा सिंगल पोल आहे एकच आणि हा 2 वेळा ऑन करतो, दोन्ही साईडला ऑन करतो स्विच, त्यामुळे याला काय म्हणले? सिंगल पोल डबल थ्रो स्विच किंवा टू वे स्विचेस. दिस स्विच हॅज 3 टर्मिनल्स, 1 2 3 टर्मिनल्स. 1 इनपुट कॉन्टॅक्ट, हा जो आहे सेंटर पॉईंटचा तो इनपुट कॉन्टॅक्ट आहे, ह्याला आपण कॉमन म्हणतो. अँड 2 आउटपुट कॉन्टॅक्ट्स आहे, जे L1 आणि L2 असे 2 आउटपुट कॉन्टॅक्ट्स आहे. हा स्विचमध्ये 2 ऑन पोझिशन असतात, दोन्ही ऑन पोझिशन असतात, ऑफ पोझिशन यामध्ये नसते. त्यामुळे ह्या टाईपचे स्विचेस कशासाठी यूज करतो आपण? स्टेअरकेस वायरिंग म्हणजे जिना वायरिंगमध्ये यूज करतो. एक लॅम्प 2 ठिकाणाहून कंट्रोल करायचं असेल किंवा एखादी इक्विपमेंट 2
दोन ठिकाणाहून कंट्रोल करायचे असेल तर आपण ह्या टाईपचे स्विचेस प्लस ह्या टाईपचे वायरिंग यूज करतो. नेक्स्ट इज डबल पोल सिंगल थ्रो स्विच or double pole switch. This switch consists of 4 terminals, 2 input contacts and 2 output contacts. त्यामध्ये काय डबल पोल स्विच सुद्धा याला म्हटले, म्हणजे या ठिकाणी एक पोल आणि हा दुसरा पोल असे दोन पोल आहेत, त्यामुळे याला डबल पोल म्हटले. यामध्ये काय डबल पोल सिंगल थ्रो स्विच. सिंगल थ्रो म्हणजेच काय एकदाच ऑन होणार आहेत, म्हणजे हे दोन्ही पोल सायमल्टेनियसली एकत्रितपणे ऑन होणार आहेत आणि ऑफ होणार आहेत. एकदाच हा ऑन होत असल्यामुळे याला काय म्हटले आपण सिंगल थ्रो म्हटले. आणि ह्या ठिकाणी दोन पोल आहेत, हा एक पोल आहे आणि हा एक पोल आहे, त्यामुळे याला आपण डबल थ्रो स्विच म्हणलेला आहे, सॉरी डबल पोल स्विच म्हणलेला आहे. आणि हा एकदाच ऑन असल्यामुळे याला सिंगल थ्रो स्विच म्हणलेला आहे. याला 4 कॉन्टॅक्ट्स आहेत, 2 इनपुट कॉन्टॅक्ट आणि 2 आउटपुट कॉन्टॅक्ट्स आहेत. ओके, म्हणजेच हा काय इट बिहेव्स लाईक ए 2 सेपरेट SPST स्विच. म्हणजे आपण सिंगल पोल सिंगल स्विच बघितला, असे दोन स्विच एकत्रितपणे ऑपरेट होत असतील तर त्याला आपण डबल पोल सिंगल थ्रो स्विच म्हणतो. हा कुठे यूज करायचा तर टू कंट्रोलिंग 2 डिफरंट सर्किट्स ॲट ए टाईम. म्हणजे आपण हा फेज आणि न्यूट्रलसाठी यूज करू शकतो, किंवा 2 वेगवेगळे सर्किट आहे ते ॲट ए टाईम आपल्याला ऑन करायचे असेल तरीसुद्धा आपण हा स्विच यूज करू शकतो. नेक्स्ट इज डबल पोल डबल थ्रो स्विच. आता यामध्ये काय असणार आहे, 2 पोल तर असणार आहेत, प्लस हा 2 वेळा ऑन सुद्धा होत असणार आहे. हे तुम्हाला कळालं असेल. हे डबल पोल ह्या ठिकाणी आपल्याला डायग्राममध्ये 2 पोल दिसत आहेत, प्लस हा 2 वेळा ऑन होणार आहे. एकदा राईट हँड साईडला ऑन होणार आहे आणि एकदा लेफ्ट हँड साईडला ऑन होणार आहे. त्यामुळे याला काय म्हटलं आपण डबल पोल डबल थ्रो स्विच. इट हॅज 6 टर्मिनल्स, 2 इनपुट टर्मिनल्स अँड 4 आउटपुट टर्मिनल. 4 आउटपुट टर्मिनल्स आहेत, हे 2 आणि हे 2, हे 4 आउटपुट टर्मिनल्स. ओके, अँड 2 इनपुट टर्मिनल्स आहेत. त्याला आपण काय म्हटले डबल पोल डबल थ्रो स्विच. 2 इनपुट कॉन्टॅक्ट्स आर कनेक्टेड टू 1 सेट ऑफ आउटपुट कॉन्टॅक्ट इन 1 पोझिशन. म्हणजे हे जे इनपुट कॉन्टॅक्ट आहे ते एका वेळा एकाच आउटपुटला कनेक्ट होऊ शकतात, ह्या आउटपुटला किंवा इकडच्या आउटपुटला. म्हणजे एका वेळेला एक आउटपुट ऑन होणार आणि दुसऱ्या वेळेला दुसरं आउटपुट ऑन होणार आहे. हे मेनली आपण कुठे यूज करतो, ज्या ठिकाणी चेंज ओव्हर स्विच आहे, म्हणजे जनरेटर असेल, लाईट गेल्यानंतर आपण काय करतो जनरेटर ऑन करतो आणि लाईट आल्यानंतर MACBचा सप्लाय ऑन करतो. त्याप्रमाणे एकदा या ठिकाणी आपण MACB सप्लाय कनेक्ट करायचा आणि एका ठिकाणी आपण जनरेटर सप्लाय कनेक्ट करायचा आणि इथं लोड कनेक्ट करायचा. जेव्हा लाईट गेली असेल त्यावेळेला स्विच जनरेटिंग मोडला, लाईट असेल त्यावेळेला स्विच MACB सप्लाय मोडला करायचा असतो. नेक्स्ट इज TPDT ट्रिपल पोल डबल थ्रो स्विच. म्हणजे यामध्ये काय असणार आहे ट्रिपल पोल म्हणलेलं आहे, 3 पोल असणार आहेत, 1 2 3 हे 3 पोल आहेत, प्लस डबल थ्रो म्हणजे 2 वेळा हा ऑन होऊ शकतो. जसं डबल थ्रो आपण प्रिव्हियस याच्यामध्ये बघितलेलं डबल पोल डबल थ्रो, तसं यामध्ये काय ट्रिपल पोल डबल थ्रो. ह्या साईडला एकदा ऑन होणार आहे आणि ह्या साईडला एकदा तो स्विच ऑन होणार आहे, त्यामुळे त्याला काय म्हटलं आपण ट्रिपल पोल डबल थ्रो स्विच. आता यामध्ये काय 3 इनपुट कॉन्टॅक्ट्स आहेत, 1 2 3 आणि 6 इथे आउटपुट कॉन्टॅक्ट्स आहेत. यामध्ये 2 आउटपुट्स आहेत, ह्या साईडला एक आउटपुट असणार आणि ह्या साईडला एक आउटपुट असणार आहे. आता हा स्विच कुठे यूज करायचा, मेनली ज्या 3 फेज मोटर्स आहेत त्या रिव्हर्स किंवा फॉरवर्डमध्ये रोटेट करण्यासाठी आपण त्या यूज करतो, किंवा 3 फेज चेंज ओव्हर स्विच. मगाच मी MACB आणि जनरेटिंग सप्लायचं एक्झाम्पल दिलं, त्यामध्ये आपण हा स्विच यूज करतो. एकदा मोटर फॉरवर्ड डायरेक्शनला फिरणार ह्या पोझिशनला आणि ह्या पोझिशनला मोटर रिव्हर्स डायरेक्शनला फिरणार आहे, त्यासाठी आपण हा स्विच यूज करतो. नेक्स्ट इज ट्रिपल पोल स्विच. आता ट्रिपल पोल स्विचमध्ये काय असणार आहेत, स्विच इज कन्सिस्ट ऑफ 6 टर्मिनल्स, दॅट मीन्स 3 फॉर इनपुट टर्मिनल्स अँड 3 फॉर आउटपुट टर्मिनल्स, आउटपुट कॉन्टॅक्ट्स अँड इनपुट कॉन्टॅक्ट्स इथं दाखवले. 3 इनपुट कॉन्टॅक्ट आहेत आणि 3 आउटपुट कॉन्टॅक्ट आहेत, त्याला आपण काय म्हटले 3 पोल किंवा ट्रिपल पोल स्विच म्हटले. तिन्ही जे काही ट्रिपल पोल स्विच आहे तिन्ही सायमल्टेनियसली ऑपरेट होतात, किंवा डबल पोल स्विच असेल दोन्ही कॉन्टॅक्ट सायमल्टेनियसली म्हणजे एकत्रितपणे ऑपरेट होतात, त्यामुळे त्याला काय म्हटलं आपण ट्रिपल पोल स्विच. दिस टाईप ऑफ स्विचेस यूज्ड फॉर कंट्रोलिंग द 3 डिफरंट सर्किट ॲट ए टाईम. 3 डिफरंट सर्किट आपण जरी कनेक्ट केले याला तर 3 डिफरंट सर्किट ॲट ए टाईम कनेक्ट करण्यासाठी
करण्यासाठी याचा आपण यूज करतो. नेक्स्ट इज टू वे सेंटर ऑफ स्विच. दिस इज सिंपल फॉर स्मॉल लाइटिंग अँड हिटिंग ऑन मेन स्विच गिअर बट मे यूज. आता ह्यामध्ये जे काय सांगितलेलं आहे हा स्विचमध्ये टू वे सेंटर ऑफ म्हणजेच काय असणार आहे, जसं आपण टू वे स्विच बघितला त्याचप्रमाणे असणार आहे, पण टू वे स्विचमध्ये 2 ऑन पोझिशन होत्या. मग आता ह्यामध्ये काय असणार आहे, 2 ऑन पोझिशन प्लस सेंटरला ऑफ पोझिशन असणार आहे. म्हणजे इकडे एक ऑन पोझिशन, ह्या साईडला एक ऑन पोझिशन, इथे दिसते आपल्याला ऑन पोझिशन, अशा 2 ऑन पोझिशन प्लस एक मध्ये सेंटर पॉईंटला ऑफ पोझिशन असणार आहे. त्यामुळे याला काय म्हटलं आपण टू वे सेंटर ऑफ स्विच म्हटलेलं आहे. सेंटरला स्विच ऑफ होणार आहे, 2 ऑन पोझिशन आणि एक सेंटरची ऑफ पोझिशन असा हा स्विच आहे. नेक्स्ट इज इंटरमिजिएट स्विच. It is a switch which permits the control of lighting point from 3 points. हा स्विच कुठे यूज करतो तर मेनली आपल्याला एक लॅम्प जर 3 पॉईंट पासून कनेक्ट ऑपरेट करायचं असेल तर आपण ह्यात इंटरमिजिएट स्विचचा यूज करतो. हा इंटरमिजिएट स्विच यूज करण्यासाठी आपल्याला त्याच्याच बरोबर 2 टू वे स्विच सुद्धा यूज करायला लागतात, तरच आपण हा जो लॅम्प आहे तो 3 ठिकाणाहून कंट्रोल करू शकतो. ओके, याचा यूज करा ना. हा एक लॅम्प 3 ठिकाणाहून कंट्रोल करण्यासाठी आपण याचा यूज करतो. मग त्याचबरोबर त्याला 2 टू वे स्विचेस सुद्धा घ्यावे लागतात, त्याचबरोबर कनेक्ट करावे लागतात. मग त्याचं ऑपरेशन कसं असतं, ज्यावेळेला आपण when the switch knob is up, the terminal contacts of intermediate switch connect terminal A with terminal C and terminal B with terminal D. म्हणजे स्विच ज्यावेळेला अप पोझिशनला असतो त्यावेळेला ए आणि सी कॉन्टॅक्ट म्हणजे हे पॅरलल कॉन्टॅक्ट असतात, ते पॅरलल कॉन्टॅक्ट एकमेकांना कनेक्ट होतात. म्हणजे ए सी कनेक्ट होणार आणि बी आणि डी कॉन्टॅक्ट एकमेकांशी कनेक्ट होणार आहेत अप कॉन्टॅक्ट असताना. आणि ज्यावेळेला नॉब खाली असेल, स्विच खालच्या साईडला असेल डाऊन पोझिशनला, त्यावेळेला हे जे क्रॉस कनेक्शन तुम्हाला दिसतं असेल इथं, अशा क्रॉस कनेक्शन त्यामुळे ऑन होतात. म्हणजे ए आणि डी शॉर्ट होणार आहेत, कनेक्ट होणार आहेत आणि बी आणि सी कनेक्ट होणार आहेत. अप पोझिशनसाठी ए आणि सी कनेक्ट, बी आणि डी कनेक्ट म्हणजे पॅरल कनेक्शन, आणि डाऊन पोझिशनमध्ये क्रॉस कनेक्शन असतं याचं. अशा प्रकारे इंटरमिजिएट स्विचचं कन्स्ट्रक्शन प्लस ऑपरेशन असतं. नेक्स्ट इज डिफरंट टाइप्स ऑफ आयर्न क्लॅड स्विचेस. आपण स्विचेसचे टाईप वगैरे बघितलं अकॉर्डिंग टू देअर ऑपरेशन. त्यामध्ये नेक्स्ट बघूया आपण आयर्न क्लॅड स्विचेस म्हणजे अकॉर्डिंग टू देअर construction. Iron-clad switches mainly used for switching and protection purpose. म्हणजेच काय, हा स्विच आयर्न-क्लॅड स्विच आहे तो आपण स्विचिंग पर्पज पण यूज करतो, आणखी प्रोटेक्शन पर्पज म्हणजे एक्झेसिव्ह करंटपासून प्रोटेक्शन करण्यासाठी यूज करतो. मग आता यामध्ये काय काय असतात, स्विच इज मेनली युज्ड फॉर कनेक्ट और डिस्कनेक्ट इलेक्ट्रिकल सर्किट और ऑन अँड ऑफ इलेक्ट्रिकल सर्किट. त्यामध्ये स्विच असतो, तो जे सर्किट असेल त्याला कनेक्ट केले ते ऑन आणि ऑफ करण्यासाठी यूज करतो आपण. आणि त्यामध्ये फ्यूज पण असतात विच यूज्ड टू प्रिव्हेंट अँड एक्सेस फ्लो ऑफ करंट इन ए सर्किट. ज्यामध्ये स्विच आणि फ्यूजचं युनिट असतं कशामध्ये, आयर्न-क्लॅड स्विचमध्ये. त्याच्या थ्रू आपण स्विचिंग पण करतो आणि प्रोटेक्शन पण, एक्झेसिव्ह करंटपासून प्रोटेक्शन सर्किटचं प्रोव्हाइड करतो आपण त्याला. इट इज द कॉम्बिनेशन ऑफ लिंक्ड स्विच अँड फ्यूज. आणि आता आयर्न-क्लॅड का म्हटलं याला, त्या आयर्न-क्लॅड कशासाठी, ह्याच्यावरचं जे केसिंग असतं, कवर असतं ते आयर्नपासून तयार केलेलं असतं, त्यामुळे याला काय म्हटलं आपण आयर्न-क्लॅड स्विचेस म्हणलेलं आहे. द आयर्न बॉक्स आर कम्प्लिटली एनक्लोज्ड इन ए शीट स्टील और प्लास्टिक एनक्लोजर. शीट स्टीलचं असेल किंवा प्लास्टिकसुद्धा कधी कधी एनक्लोजर असू शकतं. आर अवेलेबल इन व्हेरियस साइजेस. दी साईज डिपेंड्स ऑन द रेटिंग ऑफ द स्विच. स्विचच्या रेटिंगवर डिपेंड असतं. म्हणजेच हा 16 अँपिअरपासून ते 125 अँपिअरपर्यंत हा स्विच अवेलेबल असतो आपल्याला. नेक्स्ट इज देअर आर डिफरंट टाइप्स ऑफ स्विचेस in which first is iron-clad double pole switch, second is iron-clad triple pole switch and next is iron-clad triple pole switch with neutral link. असे त्याचे टाइप्स आहेत iron-clad switchesचे. आता आपण वन बाय वन बघूया कोणकोणते स्विचेस आहेत. आता इथे आयर्न-क्लॅड स्विच एक दाखवलेला आहे, त्यामध्ये स्विच आणि
इथे स्विच आहेत आणि या ठिकाणी फ्यूज पण आहेत आणि ते न्यूट्रल लिंक पण दाखवलेले आहे. नेक्स्ट इज आयर्न क्लॅड डबल पोल स्विच, म्हणजे हा पहिला टाईप बघूया. आता आयर्न क्लॅड डबल पोल स्विच असे दिसतात. यामध्ये 2 फ्यूज असतात आणि 2 स्विचिंग कॉन्टॅक्ट्स असतात. प्लस हँडल हे स्विच ऑपरेट करण्यासाठी असतो हँडल, आणि जे काही फ्यूज असतील ते प्रोटेक्शन करतात एक्झेसिव्ह करंटपासून, शॉर्ट सर्किट, ओव्हरलोड करंट अशापासून हे फ्यूज असतील ते प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतात आपल्याला. नेक्स्ट इज आयर्न क्लॅड डबल पोल स्विच. It is the switch which is used to make and break the single phase supply. सिंगल फेज सप्लाय ऑन ऑफ करण्यासाठी मेनली आपण आयर्न क्लॅड स्विचचा यूज करतो, आयर्न क्लॅड डबल पोल स्विचचा यूज करतो. टू कट ऑफ द सिंगल फेज सप्लाय अँड प्रोटेक्ट द सिंगल फेज सर्किट फ्रॉम ओव्हर करंट. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंगल फेज सप्लाय ऑन ऑफ करण्यासाठी प्लस सर्किटचं प्रोटेक्शन करण्यासाठी ओव्हरलोड करंटपासून किंवा ओव्हर शॉर्ट सर्किट करंटपासून प्रोटेक्शन करण्यासाठी आयर्न क्लॅड डबल पोल स्विच आपण यूज करतो. रेटिंग 16 अँपियर, 32, 60, 100, 125 अँपियरपर्यंत हा अवेलेबल आहे. व्होल्टेज रेटिंग अप टू 250 व्होल्ट. इन दिस स्विच either 2 numbers of fuse link provided or a fuse link and neutral is provided. म्हणजेच त्यामध्ये एक फ्यूज लिंक एक फ्यूज असेल आणि एक न्यूट्रल लिंकसुद्धा असू शकते किंवा 2 फ्यूज लिंकसुद्धा असू शकतात. ए न्यूट्रल वायर इज डायरेक्टली कनेक्टेड विथ द न्यूट्रल लिंक और न्यूट्रल फ्यूज लिंक. आता आपण थोड्या वेळात बघूया. आता मागच्या स्लाईडमध्ये बघितलं इथे एक न्यूट्रल लिंक प्रोव्हाइड केलेलं आहे. मग हा स्विच करताना आपण न्यूट्रल लिंक डायरेक्टली फ्यूजसुद्धा असू शकेल किंवा अशी एक न्यूट्रल लिंकसुद्धा असू शकेल. कशामध्ये? डबल पोल आयर्न क्लॅड डबल पोल स्विचमध्ये. ह्यामध्ये अशा टाईपचे जे फ्यूजेस आहेत, हा स्विच आणि फ्यूज युनिट दाखवलेला आहे प्लस न्यूट्रल लिंक अशाचं कॉम्बिनेशन असू शकेल या ठिकाणी, किंवा असे 2 एक फ्यूज एक स्विच आणि हा सेकंड एक फ्यूज एक स्विच असे कॉम्बिनेशनसुद्धा असू शकते, जसं आपण या डायग्राममध्ये बघितलेलं. या ठिकाणी 2 फ्यूज आहेत आणि 2 स्विच आहेत, त्या जागी इथं एक फ्यूज आणि एक न्यूट्रल लिंकसुद्धा असू शकते. आता हे 15 अँपियर पर्यंतचे रेटिंगचे जे स्विच असतात डबल पोल स्विच, ते प्लॅस्टिक मोल्डिंगपासून सुद्धा तयार करतात इन्स्टेड ऑफ आयर्न, बिकॉज टू रिड्यूस द कॉस्ट ऑफ द स्विचची कॉस्ट रिड्यूस करण्यासाठी प्लास्टिक मोल्डिंगपासून सुद्धा स्विच हा तयार केला जातो 15 अँपियर पर्यंतच्या रेटिंगसाठी. नेक्स्ट इज आयर्न क्लॅड ट्रिपल पोल स्विच. आता यामध्ये काय असणार आहेत? 3 फ्यूजेस असणार आहेत आणि त्या 3 फ्यूजला सर्किट कंट्रोल करण्यासाठी 3 स्विचेस असणार आहेत. म्हणजे 3 पोल 3 स्विचचं युनिट आहे. या 3 फ्यूज 3 स्विच आणि यांना ऑपरेट करण्यासाठी स्विच ऑपरेट करण्यासाठी हा हँडल आहे. फेज सर्किटमध्ये आपण याचा मेनली यूज करतो. आयर्न क्लॅड ट्रिपल पोल स्विच ह्याला असं आपण ICTP म्हणतो. इट इज यूज्ड टू कट ऑफ द 3 फेज सप्लाय. डबल पोल स्विच सिंगल फेज सप्लाय कट ऑफ करण्यासाठी आणि ट्रिपल पोल स्विच 3 फेज सप्लाय कट ऑफ करण्यासाठी प्लस प्रोटेक्शन फ्रॉम ओव्हर करंट यासाठी आपण यूज करतो. इट कन्सिस्ट ऑफ 3 पोल्स म्हणजे 3 स्विचेस अँड आर यूज्ड फॉर 3 बॅलन्स लोड. आता बॅलन्स लोडसाठी मेनली हा फ्यूज जे स्विच आहे तो स्विच यूज केला जातो. यामध्ये 3 पोल्स असतील आणि 3 फ्यूज प्लस 3 स्विचेस पण असणार आहेत. काय काय सांगितलं मी? 3 पोल्समध्ये काय काय असणार? 3 फ्यूज, जसं आपण ह्या डायग्राममध्ये बघतो. 3 पोल्स, फर्स्ट पोल, सेकंड पोल, थर्ड पोल. त्यात एक सिंगल पोलमध्ये काय असतं? फ्यूज आणि स्विच युनिट, फ्यूज स्विच युनिट आणि फ्यूज स्विच युनिट असे कॉम्बिनेशन, फ्यूज स्विच युनिटचं कॉम्बिनेशन. सिंगल पोल, सेकंड पोल आणि थर्ड पोल, त्यामुळे याला काय म्हटलं आहे आपण? ICTP म्हटलेलं आहे. त्याचं रेटिंग काय आहे? करंट रेटिंग 16 अँपियर टू 200 अँपियरपर्यंत हा स्विच अवेलेबल आहे. प्लस व्होल्टेज रेटिंग अप टू 500 व्होल्टपर्यंत हा स्विच यूज करू शकतो आपण. नेक्स्ट इज आयर्न क्लॅड ट्रिपल पोल स्विच विथ न्यूट्रल लिंक. आता मागाशी जी डायग्राम आहे तीच डायग्राम इथं आहे. या ठिकाणी 3 स्विच फ्यूज युनिट आहेत. हा एक स्विच फ्यूज युनिट, सेकंड स्विच फ्यूज युनिट आणि थर्ड स्विच फ्यूज युनिट. याला आपण L1, L2, L3 असं नावं दिलेलं आहे. प्लस न्यूट्रल लिंक ICTP N दिलं आहे. N म्हणजेच काय? विथ प्रोव्हाइडेड विथ न्यूट्रल लिंक दिलेलं आहे आपल्याला इथं. 3 फेज 1, 2, 3
प्लस न्यूट्रल लिंक दिलेलं आहे. इथून इनपुट यामध्ये न्यूट्रल लिंकला स्विच प्रोव्हाइड कधीही करत नाहीत. थ्री फेज सप्लायमध्ये फक्त जे 3 लाईन्स आहेत आर वाय बी, ह्या 3 ज्या लाईन्स आहेत त्यांनाच फक्त स्विच फ्यूज युनिट प्रोव्हाइड केलं जातं. थ्री फेज सिस्टीममध्ये न्यूट्रल लिंक किंवा अर्थ लिंक असेल तर अर्थ लिंकवरती स्विच कधीही प्रोव्हाइड करत नसतात. नेक्स्ट इज आयरन-क्लॅड ट्रिपल पोस्ट स्विच विथ न्यूट्रल लिंक. ह्याचं डिस्क्रिप्शन बघा. इट इज सिमिलर टू ICTP switch. Only difference is that ICTP will have an additional neutral link which is shown in figure. It is used for controlling the three-phase supply power with 4-wire system. Three-phase 4-wire system साठी आपण हे यूज करतो. Neutral link is always connected through the neutral wire. Only three-phase circuit will be cut off. थ्री-फेज सर्किट असेल तेच फक्त आपल्याला ऑन ऑफ करायचं आहे. न्यूट्रल लिंक ऑन ऑफ करण्याची काही गरज नाही. नेक्स्ट इज द टाइप्स ऑफ स्विचेस अकॉर्डिंग टू द कंस्ट्रक्शन, इन विच फर्स्ट इज टम्बलर और सरफेस स्विच. द स्विचेस विच आर प्रोजेक्टेड फ्रॉम द वॉल आर नोन एज सरफेस और टम्बलर स्विचेस. These switches are first fitted on the mounting blocks and then the block is fixed over the surface of the wall. त्यामुळे तुम्हाला टम्बलर टाईपचे 2 स्विचेस दिसेल. हा राऊंड शेपमध्ये आहे आणि हा ऑब्लॉंग स्विचमध्ये शेपमध्ये आहे. मग आता यामध्ये हा जो सरफेस असतो तो सरफेस फ्लॅट किंवा प्लेन एकदम सरफेस आहे. तर तुम्ही बघू शकता हा जो प्लेन सरफेस आहे तो आपण एका वुडन बॉक्सवरती फिक्स करतो. ओके, आता हे काय डायरेक्टली आपण वॉलवरती डायरेक्ट बसू शकतो. जो सरफेस आहे याचा तो डायरेक्टली आपण वॉलवरती बसवू शकतो. त्यामुळे ह्याला सरफेस किंवा टम्बलर स्विचेस म्हटलेला आहे. हा जो स्विच आहे पहिल्यांदा आपण वुडन बॉक्सवरती बसून घेतो. त्यानंतर तो वुडन बॉक्स वॉलवरती या पर्टिक्युलर सरफेसवरती माउंट करतो. आता यामध्ये 2 शेप सांगितले. त्यामध्ये एक राऊंड शेप आहे आणि एक ऑब्लॉंग शेप आहे. त्यामध्ये हा राऊंड शेप हा ऑब्लॉंग शेप आहे. सरफेस स्विचेस आर also may be one way, two way or intermediate switches. आता यामध्ये पण 1 way स्विच असतील, 2 way स्विच असतील किंवा इंटरमिडिएट स्विच सुद्धा असू शकतील. नेक्स्ट इज द फ्लश स्विच और पियानो टाइप स्विच. द स्विचेस which do not project from the surface of the wall are known as flush type switches. टम्बलर टाईप स्विचेस किंवा फ्लश सरफेस स्विचेस डायरेक्टली आपण वुडन बॉक्सवरती तो सरफेस फिक्स करत होतो. पण ह्या ठिकाणी काय झाले, ह्याचा जो सरफेस आहे ह्या स्विचेसचा पियानो टाईप किंवा फ्लश टाईप स्विचेसचा, याची बॅक बघितलं तुम्ही तर बॅक साईडला काय टर्मिनल्स आहे त्या ठिकाणी. त्यामुळे डायरेक्टली आपण हा कोणत्याही वॉल सरफेसवरची बसवू शकत नाही. दिस स्विचेस आर युज्ड वेअर हाय क्वालिटी परफॉर्मन्स अँड अपीअरन्स आर डिझायर्ड. ह्या टाईपचे स्विचेस डिझाईन केलेले असतात त्यांचा अपीअरन्स एकदम चांगला असतो. म्हणजे दिसायला खूप छान असतात ती, प्लस त्याची क्वालिटी पण चांगली असते टम्बलर टाईप स्विचपेक्षा. कन्स्ट्रक्शन पण एकदम सिम्पल असतं. हे स्विच एखाद्या वुडन बॉक्सवरती किंवा आयरन बॉक्सवरती फिक्स केले जातात. दिस टाईप ऑफ स्विचेस ऑल करंट कॅरिंग पार्ट्स आर माउंटेड ऑन द पॉलीकार्बोनेट एनक्लोज्ड इन अन आयरन और वुडन बॉक्स recessed into the wall. आता यामध्ये दिसते तुम्हाला ह्या एका पॉलीकार्बोनेट एन्क्लोजरवरती किंवा आयरन किंवा वुडन बॉक्सवरती हे स्विचेस आणि सॉकेट्स माउंट केलेले आहे. आणि हे जे युनिट आहे हे संपूर्ण युनिट त्या वॉलवरती बसवलं जातं. तुमच्या घरामध्ये असेल आपण काय करतो वुडन बॉक्सवरती स्विचेस बसवतो आणि तो वुडन बॉक्स वॉलवरती बसवून टाकतो. या स्विचला आपण पियानो टाईप स्विचेस सुद्धा म्हणतो. नेक्स्ट इज द सिलिंग और पुलिंग स्विचेस. सिलिंग स्विच म्हणजेच काय, जे स्विच नॉर्मली सिलिंगवरती अटॅच असतात किंवा और पुलिंग स्विचेस. पुलिंग म्हणजेच काय, ओढण्यासारखे स्विचेस. आता याचं मिनिंग काय होतं, सिलिंग स्विचेस आत्ता बघितलं आपण हे स्विचेस अशी तुम्हाला वरती सरफेस दिसेल सिलिंगचा, त्या सिलिंगच्या सरफेसवरती हे माउंट केलेलं असतात. ओके, आणि पुलिंग म्हणजेच काय, ह्या ठिकाणी एक दोरा असतो. आता आपण बघू. द ऑन अँड ऑफ नॉब विल बी अटॅच्ड टू ए कॉर्ड. त्या दोरीला काय केले, आतल्या इथं कन्स्ट्रक्शन आहे ऑन ऑफ स्विचचं,
ते स्विचचं कन्स्ट्रक्शन ह्या दोरीला अटॅच केलेलं आहे. कॉर्ड ओर ए रोप विच विल बी हॅपनिंग फ्रॉम द सिलिंग. आता ही जेव्हा आपण दोरी ओढू त्यावेळेला आतल्यामध्ये जे स्विचिंग मेकॅनिझम असेल ते ऑन होणार आणि दुसऱ्यांदा ज्यावेळेला दोरी ओढू त्यावेळेला स्विचिंग मेकॅनिझम ऑफ होणार. एकदा ऑन होणार दोरी ओढल्यानंतर, दुसऱ्या वेळेला दोरी ओढल्यानंतर ते ऑफ होणार आहे. Mechanical strength and is usually operated with a single pull on the cord for an on or off position. म्हणजेच काय मेकॅनिकली ते स्ट्रॉंग असतं की जेणेकरून आपल्याला एकदा ओढली की ते ऑन व्हायला पाहिजे आणि दुसऱ्यांदा ओढली की ऑफ पोझिशनमध्ये जायला पाहिजे. अशा टाईपचे स्विचेस आपण बाथरूम किंवा बेडरूममध्ये किंवा जो फॅन असेल आपल्या वॉल फॅन त्या वॉल फॅनवर सुद्धा आपण स्पीड कंट्रोल करण्यासाठी हा स्विचचा यूज करतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी ती दोरी ओढतो फॅनची. नेक्स्ट इज पेंडंट स्विचेस. हे तुम्हाला ह्या टाईपचे पेंडंट स्विचेस दिसू शकतील. An electrical wiring switch which is suspended from overhead at the end of the two conductor cord. आता हा जो स्विच आहे तो हवेमध्ये तरंगत ठेवलेला असतो. म्हणजेच काय हा ओव्हरहेडसाठी यूज केला जातो. म्हणजे एक प्रकारे हा वायर जिथे वायर असते त्या वायरच्या साह्याने आपण हवेमध्ये याला टांगून ठेवतो असं म्हटलं तरी हरकत नाही. Used to control lamps or other devices that are mounted overhead or a for temporary load switching purpose. आता हा जो स्विच आहे हे स्विच मेनली आपण जे ओव्हरहेडचे लॅम्प असतील किंवा आणखी फॅन असेल लोड असेल तो आपण ऑन आणि ऑफ करण्यासाठी यूज करतो. प्लस टेम्पररी लोडिंग म्हणजेच काय एखादा आपण सपोज एक पोर्टेबल इक्विपमेंट असेल आपण घराच्या बाहेर आपल्याला अंगणामध्ये ट्यूब लावायची असेल तर त्या ठिकाणी लगेच काय आपण आपला सरफेस स्विच किंवा वॉल स्विच वगैरे बसू शकत नाही. मग त्या ठिकाणी त्यावेळेला इमर्जन्सीसाठी आपण हा पेंडंट स्विच यूज करायचा आहे. तात्पुरत्या कनेक्शनसाठी किंवा टेम्पररी स्विचिंगसाठी आपण हा स्विच यूज करतो. प्लस अशा टाईपचे पेंडंट स्विचेस आपण क्रेनसाठी वगैरे किंवा ओव्हरहेड ज्या मशीन्स असतात त्या ऑपरेट करण्यासाठी अशा स्विचेस आपल्याला दिसू शकतील. मेनली क्रेनसाठी हे जास्त करून यूज केले जातात. नेक्स्ट इज द रोटरी स्विच. Rotary switch consists of an insulated handle to which are fixed two metallic blades. त्यामध्ये काय इन्सुलेटेड हँडल असतं आणि त्याच्या आतमध्ये काय मेटॅलिक ब्लेड्स असतात. As the handle is rotated, the metallic blades also rotate uniformly or in step and the contacts of the switches are opened or closed. ज्यावेळेला आपण हा हँडल आहे तो हँडल रोटेट करतो त्यावेळेला आतमध्ये जे कॉन्टॅक्ट्स ब्लेड्स असतात ते ब्लेड काय करतात सपोज हे दोन कॉन्टॅक्ट्स आहेत तर ह्या दोन कॉन्टॅक्ट्सना ते शॉर्ट करतात. म्हणजेच काय स्विच क्लोज करतात. मग ज्यावेळेला दुसऱ्या वेळेला स्विच आपण फिरवीन त्यावेळेला हे कॉन्टॅक्ट्सना ओपन करतील किंवा स्टेप बाय स्टेप तो कॉन्टॅक्ट क्लोज करत जाणार. 1 नंबर 2 नंबर 3 नंबर म्हणजे आपल्या घरामधला फॅन असतो आपण पहिल्यांदा 1 नंबर पोझिशन नंतर 2 नंबर पोझिशन आफ्टर दॅट 3rd पोझिशन 4th पोझिशन 5th पोझिशनपर्यंत आपण इन्क्रीज करत जातो. म्हणजेच काय स्विचिंग करत जातो. त्या फॅनच्या स्विचला काय म्हणतो आपण रोटरी स्विच म्हणतो. दिस स्विचेस आर युज्ड फॉर व्होल्टेज स्टॅबिलायझर स्पेशली फॉर कंट्रोल ऑफ सर्किट इलेक्ट्रिकल रेंजेस हिटर्स फॅन स्पीड कंट्रोलर एटसेट्रा. नेक्स्ट इज द ग्रिड स्विचेस. Grid switches are smaller in size and lighter in weight and are similar to that of tumbler switches or oblong switches. हे जे काही ग्रिड स्विचेस आहेत हे काय असतात एकदम स्मॉलर साईजमध्ये अवेलेबल असतात प्लस लायटर वेट असतात. वेट याचं कमी असतं. हा कुठे यूज करायचा. दिस इज स्विचेस आर युज्ड इन पोर्टेबल मशीन्स सच ॲज हेअर ड्रायर हँड ड्रिल पोर्टेबल ग्राइंडर. जे काही पोर्टेबल इक्विपमेंट आहेत जे हँड पॉवर टूल्स असतील किंवा हँड अप्लायन्सेस असतील तर त्यासाठी आपण हे ग्रिड स्विचेस यूज करतो. द ऑपरेशन ऑफ सच स्विचेस मेक्स लेस नॉईज. म्हणजे ह्यापासून काय कमी आवाज प्रोड्यूस होतो. ऑन आणि ऑफ करताना कमी नॉईज प्रोड्यूस करतं. द स्विच कॉन्टॅक्ट्स आर इन्सुलेटेड प्रॉपरली अँड आर अवेलेबल आयदर इन 1 वे और 2 वे. 1 वे किंवा 2 वेमध्ये हे स्विचेस अवेलेबल असतात. हे स्विचेस म्हणजे काय नॉर्मल स्विचेस फक्त हे लेस नॉईज असतात प्लस याचं वेट असतं ते कमी असतं वेट लायटर इन वेट अँड स्मॉलर इन साईज.
नेक्स्ट इज द पुश बटन स्विच. त्याला आपण बेल पुश स्विच सुद्धा म्हणू शकतो. आता या ठिकाणी बेल स्विच तुम्ही बघितलं असेल. बेलला एकदा आपण प्रेस केलं की बेल ऑन होते, सोडून दिलं प्रेशर की पुन्हा ऑफ होते. इट इज ए मोमेंटरी कॉन्टॅक्ट स्विच दॅट मेक्स और ब्रेक कनेक्शन ॲज लॉंग ॲज प्रेशर इज अप्लाइड और व्हेन द बटन इज पुश्ड. म्हणजे ज्यावेळेला आपण प्रेशर अप्लाय करतो किंवा बटन पुश करतो, हे बटन आहे ते पुश करतो, त्यावेळेला हे काय होणार, कॉन्टॅक्ट्स असतील ते क्लोज होऊन जातील. आणि ज्यावेळेला आपण प्रेशर सोडून देतो म्हणजे हात आपण काढून देतो, त्यावेळेला ह्या स्प्रिंग टेन्शनमुळे काय होतं, स्विच पुन्हा ओपन होतो. प्रेस केला की क्लोज होणार, प्रेशर रिलीज केलं की ओपन होणार. पुश बटन्स आर मेजरली क्लासिफाईड इंटू नॉर्मली ओपन, नॉर्मली क्लोज, डबल ॲक्टिंग पुश बटन्स. त्यामध्ये त्याचं क्लासिफिकेशन होऊन जातं. त्याचा यूज काय, मेनली बेल पुशसाठी, इचिंगसाठी, मोटरच्या इचिंगसाठी, स्टॉप अँड स्टार्ट बटनसाठी वगैरे केला जातो. अशा टाईपचा स्विच आपण याला बेल पुश स्विच सुद्धा म्हणू शकतो. नेक्स्ट इज द पॉवर सॉकेट युनिट. आता या ठिकाणी पॉवर सॉकेट युनिट दाखवलं आहे. प्लग, स्विच, इंडिकेटर किंवा प्लग, स्विच, इंडिकेटर, फ्यूज ह्याला आपण पॉवर सॉकेट म्हणतो. यामध्ये सगळ्यांचंच कॉम्बिनेशन आहे. हा मेनली 15 एम्पियरपर्यंत अवेलेबल असतो. 15 एम्पियरसाठी याचा यूज करायचा आपल्याला. नेक्स्ट इज द नाईफ स्विच. द फंक्शन ऑफ ए नाईफ स्विच इज सिमिलर टू ऑर्डिनरी स्विच, दॅट इज टू मेक और ब्रेक अँड इलेक्ट्रिकल सर्किट. ह्याचा पण नॉर्मली उपयोग आहे. तो टू मेक अँड ब्रेक म्हणजे कनेक्ट अँड डिस्कनेक्ट सर्किट करण्यासाठी आपण याचा यूज करतो. कन्सिस्ट ऑफ नाईफ शेप्ड ब्लेड. आता हे नाईफ शेप्ड ब्लेड आहेत. स्विच कॉन्टॅक्ट आहेत. पिवोट्स, लग्स, ज्यामध्ये पिवोट्स असतील, लग्स असतील, अँड इन्सुलेटेड बोर्ड. हा जो बोर्ड आहे तो बॅकलाइटचा किंवा दुसऱ्या कोणत्याही मटेरियलचा इन्सुलेटेड असतो बोर्ड. फॉर मेकिंग द स्विच ए क्विक ब्रेक. आता हा मेकिंग म्हणजे क्विक ब्रेक आणि क्विक ऑन आणि ऑफ होत असतो. द मेन ब्लेड इज प्रोव्हाइडेड विथ अन ऑक्झिलरी ब्लेड अँड बोथ दिस ब्लेड्स आर कनेक्टेड बाय मीन्स ऑफ ए स्प्रिंग. आता या ठिकाणी ऑक्झिलरी ब्लेड तुम्हाला दिसत नसतील, पण ह्यामध्ये काय, ज्यावेळेला तुम्ही हा हँडल आहे, हा हँडल प्रेस करताय, प्रेस केल्यानंतर स्विच हे सर्किट ऑन करणार आहे. आता हा जो स्विच आहे तो सिंगल पोल डबल थ्रो स्विच आहे. इकडे एकदा सर्किट ऑन करू शकतो आपण आणि इकडे एकदा सर्किट ऑन करू शकतो. म्हणजे 2 वेळा डबल थ्रो आहे आणि एक सिंगलच पोल आहे. ह्या 2 ब्लेडमधले त्याला एक ऑक्झिलरी ब्लेड असतो. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही ऑन करताय त्यावेळेला ऑन होऊन जातं सर्किट. प्लस ज्यावेळेला ऑफ करत असता त्यावेळेला हँडल पुढे घेतला तरी स्प्रिंग टेन्शनमुळे जे ऑक्झिलरी कॉन्टॅक्ट असतात ते एकदम मागे येतात आणि स्विच एकदम डिस्कनेक्ट केला जातो इन्स्टंटली. फॉर ब्रेकिंग द सर्किट ॲज द हँडल इज मूव्ड आउट ऑफ द मेन ब्लेड कम्स आउट. लगेच हे ऑक्झिलरी कॉन्टॅक्ट असतील ते ओपन होऊन जातं. ओके, दिस लेक्चर इज ओव्हर. थँक्यू.